महायुतीचे उमेदवार नितेश राणे यांची प्रचारात जी घोडदौड सुरू आहे त्या घोडदौडमध्ये सर्वात महत्त्वाचा वाटा आहे तो महिला वर्गाचा आहे। वैभववाडी तालुक्यातल्या महिला तालुका अध्यक्ष असतील, नगराध्यक्ष असतील, त्याचबरोबर नगरसेविका, इतर विषय समितींच्या सभापती या सर्व महिला ज्या पदाधिकारी आहेत त्या गेल्या महिनाभर या निवडणुकीच्या प्रचार कार्यात आहेत आणि वैभववाडी तालुक्यातला गावनगाव या महिला वर्गाने पिंजून काढलेला आहे आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय, वैभववाडी तालुक्यात कशा पद्धतीने प्रचाराचं कार्य सुरू आहे। आपल्यासोबत महिला तालुका अध्यक्ष प्राची तावडे मॅडम आहेत। मॅडम, काय सांगाल, गेले महिनाभर आपला प्रचार नितेश राणेंचा सुरू आहे, तुम्ही सर्व महिला वर्ग मोठ्या एराईने प्रचार कार्य करताय, कसा महिलांचा प्रतिसाद मिळतो आणि कोणकोणते मुद्दे घेऊन आपण महिलांपर्यंत चाललाय? आज आपल्या जर विधानसभेचा विचार केला तर 75,000 महिला ह्या लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत आणि प्रत्येक ज्यावेळी आम्ही गावात जातो तर नितेश साहेबांनी केलेलं काम आणि त्यांनी ज्या आज योजना सरकारने दिलेल्या आहेत, भाजप सरकारने, युतीच्या सरकारने, त्या योजनांचा त्यांना मिळणारा लाभ, लाडकी बहीण योजना असेल, घरकामचे असेल, अन्नपूर्णा योजना असेल, एसटीचं अर्ध तिकिटाचं असेल, बऱ्याचशा योजनांचा लाभ आज महिला घेत आहेत। त्यामुळे नितेश साहेबांचा विजय हा निश्चितच आहे। फक्त साहेबांना लीड किती, मला तर असं वाटतं की डिपॉझिट जप्त होऊ नये एवढं असं वाटतं आणि आमचं साहेब जास्तीत जास्त मताधिक्याने लीडने निवडून येतील एवढी आशा। किती मताधिक्य असेल नितेश राणेंना, काय वाटतं? आता लोकसभेला 6,000 होतं, आम्ही असं हे केलं की 12,000 तालुक्यातनं जास्तीत जास्त, पण 50-60 म्हणजे पूर्ण याच्यातनं ह्याला निवडून येतील 60,000च्या ह्याने असं वाटतं। आपण गावोगावी महिलांच्या बैठका घेत आहेत, महिलांकडून कोणते मुद्दे उपस्थित होत आहेत, महिलांकडून कसा प्रतिसाद मिळतो? महिलांकडून खूप उत्कृष्ट प्रतिसाद आहे। महिला तर म्हणतात की आम्ही बाकी आम्हाला माहीतच नाहीत, आम्हाला म्हणजे समोरचा जो उमेदवार आहे तो कोण आहे हा माहीतच नाही, आम्हाला फक्त नितेश राणेंना आम्ही म्हणजे ओळखतो कारण त्यांचं काम आज बोलतं आहे आणि आम्ही नितेश राणे साहेबांनाच निवडून देणार, आमचं हक्काचं जे मत आहे ते आज आम्ही आमदार साहेबांनाच देणार आहोत असा प्रतिसाद येतो। आपल्यासोबत या शहराच्या नगराध्यक्षा नेहा माइनकर आहेत। मॅडम, काय सांगाल, तुम्ही देखील प्रचारात आहात, कसा प्रतिसाद मिळतोय आणि कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे? अगदी उत्साहाचा कार्यकर्त्यांमध्ये एकदम अतिशय उत्साह आहे आणि आता आमची नगरपंचायत होऊन आता 2.5 वर्ष पूर्ण झाली आहेत, मी नगराध्यक्ष होऊन। जी काही वैभववाडी शहरात विकास कामं होत आहेत ती साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत आणि अजूनही पुढे विकास कामं होणार आहेत। प्रगतीपथावर काही कामं आहेत, आपण बघू शकता आता फुटपाथचं काम चालू आहे, लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या सोडवण्याचं काम आमच्या माध्यमातून साहेबांथ्रू होतं आहे आता आणि अशी बरीच विकास कामं साहेबांच्या आणि साहेबांचं जनतेतून साहेबांचं नाव स्वतःहून घेतलं जातं कारण का हिरिहिरीने काम करणारा नेता म्हणून किंवा जो काही अडीअडचणींना उभा राहणारा नेता म्हणून त्यांची ओळख आज अख्ख्या महाराष्ट्रभर आहे आणि साहेब भरपूर मतांनी विजय होऊन येतील आणि तिसऱ्यांदा आमदार होऊन निवडून येतील अशी सगळ्यांना आशा आहे। धन्यवाद। तुम्ही म्हटलात की जो शहरातील विकास कामं आहेत, शहरात केलेली विकास कामं जी कोणती ठळकपणे आहेत आणि शहरवासियांकडून अजून कुठल्या अपेक्षा नितेश राणेंकडून आहेत? अपेक्षा म्हणण्यापेक्षा साहेब कोणतंही काम कधीही त्यांना सांगा ते कधीही नाही म्हणत नाहीत, उलट ते आमच्यापेक्षा उत्स्फूर्त असतात। त्यांची जनता सुखी व्हावी, समाधानी व्हावी, त्यांच्या विधानसभेमध्ये कोणतंही काम म्हणजे कोणतेही ते जनतेला कमी पडू देत नाही आणि ते उलट आम्हाला प्रोत्साहन देत असतात की ह्या गोष्टी करायला पाहिजेत, म्हणजे बाकीच्या जिल्ह्यांसारखं बाकीच्या तालुक्यांसारखं आपला तालुका डेव्हलप झाला पाहिजे अशी त्यांची मत आहे। काय वाटतंय, आमदार नितेश राणे हॅट्रिक मारणार असं आता आपल्या अध्यक्षांनी सांगितले, तुम्हाला काय विश्वास वाटतोय, किती मताधिक्य असेल, किती लीडने? आमची तर आता आमचं तर ठरलंच आहे की साहेब 12,000च्या तरी लीडने वैभववाडी तालुका लोकसभेच्या म्हणजे ह्याच्याप्रमाणे तर 12,000च्या लीडने तरी साहेब निवडून येते, तसे प्रयत्न चाललेले आहेत। धन्यवाद। आपल्यासोबत सुंदरताई निकम आहेत। काय सांगाल, तुम्ही देखील महिलांचं प्रतिनिधित्व करताय, नगरसेवक आहात, आमदार साहेबांची कामगिरी कशी आहे आणि त्या कामगिरीबद्दल काय सांगाल? आज साहेबांचं कौतुक करावं एवढं कमीच आहे आणि थोडंच आहे। आज साहेब आज आमच्या 3 वेळा निवडून आता हे आलेलेच आहेत, पण
साहेबांनी आज कामगिरी करते, सगळं जाणार तिकडं, कोणी भेटायला जाऊ दे, कोणी काय करू दे, तरी साहेबांचं आज भागासारखं नाही, आज गुरुसारखं काम आहे. आज कुणालाही डावलीत नाही, सगळ्याला खुश ठेवतात आणि भरभत मतानं साहेब निवडून यावं असं इच्छा आहे. आणि आज आम्हाला सिलेंडर गॅस हे मोदीकडनं त्यांनीच मिळवून दिलेलं आहे. मागासवर्गीयांना, सर्वसाधारण लोकांना आज अर्ध तिकीट केलं आहे महिलांसाठी, ते त्यांनीच केलेलं आहे. आज साहेब पुढे होऊन सगळ्या गोष्टी करतात, इथपर्यंत पोचवतात. आणि आज आमच्या तिन्ही तालुक्याला भरभट साहेब आज धन्यवाद. आणि भरभट तिन्ही तालुक्यातून साहेब विजय होऊन आज 13,000 मतांनी विजय साहेबांचाच होणार आज आमचं. तुम्ही काय सांगाल की जर आपण पाहिलं तर विरोधकांकडून टीका होते की नितेश राणेंनी या मतदारसंघात कोणती विकास कामं केली नाही, विरोधकांना काय उत्तर द्याल? विरोधकांना उत्तर द्यायचं म्हणजे काय, विरोधक ते आपली टीका करण्याच्या बाजूलाच आहेत. आज साहेबांची टीका केली तरी आम्ही ऐकून पण घेत नाही आणि ते कुणाला टीका करून पण देत नाही. एवढं साहेबांनी आज विकास कामं प्रत्येक तालुक्यात, तिन्ही तालुक्यात आज साहेबांनी विकास कामं केलेली आहेत आणि आणून ठेवलेली सुद्धा आहेत. ते आज आपल्यापर्यंत आज सगळी पोचलेली आहेत. त्यामुळे आज साहेबांचं कौतुक करावं एवढंच कमीच आहे. काय सगळ्याच्या दोन आज विरोधवाले सगळे बोलणारे आहेत, टीका करणारे आहेत, पण त्याला आम्ही दाद देऊ शकत नाही. आमचे साहेब आमच्यासाठी मजबूत आहेत आणि खंबीर आहेत. धन्यवाद. आपल्यासोबत चव्हाण मॅडम आहेत. मॅडम काय सांगाल, तुम्ही देखील नगरसेविकात, कशा पद्धतीने नितेश राणेंचा कामकाजाचा अनुभव आपण घेतलात, कशा पद्धतीने शहरात विकास कामं होत आहेत आणि ती विकास कामं तुम्ही जनतेपर्यंत कशा पद्धतीने या निवडणुकीत मांडलात? साहेबांची कामं ही उत्कृष्ट दर्जाचीच आहेत आणि मला असं वाटते की ह्यावेळी साहेबांची हॅट्रिक ही नक्कीच असेल. आम्ही लोकांना सांगण्याची गरज नाही की साहेबांनी हे काम केलं आहे, हे बऱ्याच जनतेला माहिती आहे की वैभववाडी शहरात जे काम होते ते आपल्या नितेश राणे साहेबांच्या माध्यमातूनच होत आहे. तुम्ही आता लोकांपर्यंत, महिलांवर्गापर्यंत तुम्ही पोहोचताय, महिलांचा कसा प्रतिसाद आहे? महिलांनी तर काय साहेबांना भाऊच मानलेला आहे. कुठलीही सभा असेल तर पहिला सर्वात जास्त प्रतिसाद जो महिलांचाच असतो. मोठ्या प्रमाणात त्या महिला सहभागी झालेल्या असतात खरं तर. आणि ज्या योजना आहेत तर त्या योजनांच्या माध्यमातून साहेब सगळ्यांपर्यंत पोचलेले आहेत. आता आपण पाहिलं ह्या सर्व वैभववाडीच्या महिला पदाधिकारी आहेत. गेले महिनाभर या नितेश राणेंच्या प्रचारासाठी डोअर टू डोअर प्रचार करत आहेत आणि त्यांना आलेले जे अनुभव आहेत, जे महिला वर्गांचे अनुभव आहेत ते त्यांनी कथन केले. आणि नितेश राणेंची जी पद्धती आहे, जी जिथे काम अडतं तिथे नितेश राणे असतात, धावून येतात आणि प्रत्येक महिलेला एक हक्काचा बाहू, हक्काचा आमदार म्हणून ते कुठलंही विकास काम असो, विकास कामात ते नेहमीच अग्रेसर असतात असा येथील ह्या महिलांनी विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर येणारी जी विधानसभा निवडणूक आहे त्यात नितेश राणे यांचा विजय पक्काच आहे. विजय त्यांचा झालेला, फक्त जी त्यांना उत्सुकता आहे ती केवळ फक्त मताधिक्याची आहे. नितेश राणेंना किती मताधिक्य मिळणार याची उत्सुकता ह्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांना लागलेली आहे. आणि येणारे जो आता 10-12 दिवस आहेत आणि त्या दिवसात नितेश राणेंना जास्तीत जास्त मताधिक्य देण्यासाठी ही महिला मंडळी काम करणार असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.